टाका ना, तुरुंगात टाका, जेल मध्ये टाका, फाशी द्या, हे कुठं काय म्हणत? मला कशाचाही नाकार नाहीये. त्याचा परिणाम काय होऊ शकतो या पुस्तकात जर म्हणून, या पुस्तकात जर म्हणूनचे श्लोक आले तर याचा अर्थ मनुस्मृतीचा या महाराष्ट्रामध्ये प्रवेश सुरू झाला. ज्या महाराष्ट्रामध्येच मनुस्मृतीला आडवं पाडण्यात आलं, ज्या महाराष्ट्रामध्ये त्याचं दहन करण्यात आलं आणि ते दहन करून नंतर संविधान लिहिलं आणि मनुस्मृती कायमची संपवली, हे इथे महाराष्ट्रामध्ये एक वर्ग होता जो 1950 साली म्हणाला होता की आम्ही हे संविधान मानत नाही, कारण का आमचं संविधान मनुस्मृती आहे. स्त्री ही वासनेनी भरलेली आहे, स्त्रीला कायम कामवासना असतात, तिच्या डोळ्यात वासना असते, असं म्हणणारं संविधान आम्हाला नकोय. स्त्रियांचा इतका अपमान, इतकं खालच्या पातळीवर जाऊन बोलणं, समाजामध्ये चार व्यवस्था निर्माण करून जातीद्वेष निर्माण करणं हे कामच नाहीये कोणाचं. माणसाला माणसाप्रमाणे जगू दिलं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांबरोबर कोण कोण होते त्याचा तुम्ही विचार करा. सगळे सवर्ण, उच्च सवर्ण त्यांच्या बरोबर होते. सुभानामल टिपणीस हे जे तिथले नगराध्यक्ष होते त्यांचे वय 28 होतं जेव्हा त्यांनी त्यांना बोलवलं. बाबासाहेबांचं वय 38 होत. त्यांच्या घरावरती बहिष्कार टाकण्यात आले, त्यांना त्यांच्या घरावरती हल्ले झाले, त्यांची घरं पेटवण्यात आली, पण ते मागे आटले नाही. तुमचं यानंतर माझं कोणाशीही काहीही बोलणं झालेलं नाही, कारण मी माफी मागितल्यानंतर कोणाशी बोलण्याचा माझा संबंधच येत नाही. आणि माफी पण मी नंतर नाही मागितली. जिथे कार्यक्रम सुरू होता तो कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच मी माफी मागितली. मला कोणी सांगितलं नाही माफी माग. माझी तात्कालिक स्पॉन्टेनियस रिॲक्शन होती की आपल्याकडनं चूक झाली. आणि जर मला माहिती असतं तर माझ्याकडनं झालीच नसती. त्याच्या पोस्टरवर मनुस्मृती लिहिलेलं होतं आणि मनुस्मृतीबद्दल प्रचंड आग डोक्यात जळत होती आणि त्याच्यामुळे ते माफी माग. सकाळी तुम्हाला तुमची पाठ राखण केली तरी प्रवीण दरेकर असे स्पष्टपणे म्हणतात की तुरुंगात टाका ना, तुरुंगात टाका, जेलमध्ये टाका, फाशी द्या, हे कुठं काय म्हणत? मला कशाचाही नाकार नाहीये, पण मी मनुस्मृती आणि मनुवादाविरुद्ध लढत राहतो. माझा लढा हा मनुविरुद्ध मनुवादाविरुद्ध आहे. माझा लढा काय दरेकर विरुद्ध नाहीये. माझा वडा लढा हा वैयक्तिक कोणाविरुद्धच नव्हता. बीजेपीने एवढं वैयक्तिक का घेतलं हेच मला कळत नाही. मी बीजेपी विरुद्धही शब्द बोललो नव्हतो. जर एवढं मनुचं प्रेम त्यांना आलं असेल तर ठीक आहे, लढाई मनुवादाविरुद्ध आहे. आणि महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या बहुजनांना मनुने काय केलंय हे प्रत्येकाला माहिती आहे. उलट बरं झालं, सगळे चेहरेच उघडे पडले.